अनंत चतुर्दशीला गणेशोत्सवाची सांगता झाली असली तरी रायगड जिल्ह्यासह पनवेल तालुक्यात साखर चौथीच्या म्हणजेच गौरा गणपतीचे आगमन झालं आहे. यानिमित्त पनवेल तालुक्यातील भाजी मार्केट येथे गौरा गणपती उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवाचं औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन ज्ञानेश्वर सभागृह येथे करण्यात आले होते. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी गणरायाचं दर्शन घेत रक्तदान शिबिराला भेट दिली. पनवेल तालुक्यातील भाजी मार्केट येथे कॅन्सरग्रस्त व थॅलोसेमियाग्रस्त रुग्णांच्या मदतीकरिता टाटा मेमोरियल सेंटर खारघर यांच्या सहकार्याने मार्केटचा राजा आयोजित भव्य रक्तदान आणि लायन्स क्लब ऑफ पनवेल सरगमतर्फे चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष एस के नाईक, उपाध्यक्ष प्रल्हाद नाईक, सभासद अनंता कोळी, दिलीप अनभुले, सुनील गोरे, शिवाजी गाडे, महादेव खराते, महान नाईक विजय मराठे यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. खरोखरच अशा दृष्टीने आपण जो आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे, आरोग्य शिबिर हा खरोखर एक चांगला आपलं असं नियोजन आपलं आहे आणि एक चांगलं असं कारण आपण या इथं त्यासाठी आहे. आपण चांगल्या प्रकारच्या आपण ॲक्टिव्हिटीज या आपण वर्षभर आपण करत असता या इथे पनवेल शहरामधील हे भाजी मार्केट आपलं जे आहे भाजी मार्केटच्या निमित्ताने आपण पनवेलकरांना बहुमोल अशी सेवा अतिशय वाजवी दरामध्ये देत असता आणि म्हणूनच हे मार्केट हे पनवेल महानगरपालिकेची शान म्हणूनच हे ओळखलं जातं. आणि त्याचबरोबरीने आपण सामाजिक जाणीवा म्हणून समजा आपण इतर सुद्धा कार्यक्रम करत असता खरोखर कौतुकास्पद अशी समजा आपली आपली या इथे समजा कामगिरी असते त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या इथे मी अभिनंदन करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.